तीन दिवस दरवर्षी हा कार्यक्रम असतो। माघ शुद्ध चतुर्थी म्हणजे आमची गणेश जयंती, त्या दिवशी सत्यनारायण पूजा असते, ब्राह्मण भोजन असतं। परत दुसऱ्या दिवशी ब्राह्मण समाराधना असते, ब्राह्मण भोजन असतं। आणि तिसऱ्या दिवशी मुख्य जो माघ शुद्ध षष्टीचा हा आमचा वर्धापन आहे, सातेरी कृपा देवळांचा। सकाळी लघुरुद्र सेवा, पावणी, मग दिवसोत्सव महिलांकडून होतो। दिवसोत्सव झाल्यानंतर आरती होतो, महाप्रसाद होतो आणि रात्री नाटक असतं। अशी म्हणून 3 दिवस हा वर्धापन दरवर्षीप्रमाणे माघ शुद्ध चतुर्थी ते माघ शुद्ध षष्ठी या 3 दिवस आनंदाने साजरा करतात। आता आमचं 13वं वर्धापन दिन जाता आणि ह्या वर्धापन दिसा आम्ही आमचे 3 प्रोग्राम करता। सत्यनारायण पूजा करता, दुसऱ्या दिवसा ब्राह्मण भोजन करता आणि आता हो वर्धापन दीस असता। आणि त्यामुळे आणि दुधांचा हो प्रोग्राम होता दनपारचो आणि रात्रीमध्ये पालखी करून नाटक करून त्याची सांगता करता असता। पण ताका लागून हे आमचे लोक आता भरपूर जाल्लो आहा, ताका लागून आमकां हें पावना, उगारय पावना म्हणून आमी आतां पळयता आतां कितें करपाचें तें। आनी देवाची परत वाडत जाता आनी तेगे दाबोळकरांचीच फुलां देवता ही। आनी हे लोकांचो आमकां भायरचो चडसो संबंद येना, आमकां येवंक ना। हे आमचे दाबोळकर लोक आहा न्हू, तेंचीच आमकां खूब देणगी घेवन आसा। दर वर्सा येता। दर वर्सा येता। कशें दिसता तुका हे देवाचो उत्सव? ओके, काय नवस बी करतात तुम्ही हे दिवजोत्सव करूंक जाय? तशें काय ना, उमेदीन देवाचे पेटयता।